नाम नसरीन शेख है। मुझे शुगर बीपी है। मुझे बार बार हिचके की बीमारी थी, हिचके आती थी, मगर मैं डॉक्टर सोम जोशी कहने गई। नवंबर से मुझे तकलीफ थी और अभी उनके पास ट्रीटमेंट ली हूँ मैंने, तो अभी बार बार मुझे एडमिट नहीं करना पड़ता है। उनके ट्रीटमेंट से अभी मैं ठीक हूँ। मैंने एंडोस्कोपी की थी, वो जांच की, उसमें बताया गया था कुछ इतनी डरने की बात नहीं है एंडोस्कोपी की। खाने के नली में सूजन था, पेट में सूजन थी, इसलिए मुझे एंडोस्कोपी करना पड़ी। आप एंडोस्कोपी से डरिए मत, वो कुछ ये नहीं रहता है। आप सोम डॉक्टर को जाके मिलो, आपने पेट में जो बीमारी रहती है उससे सब पता चलता। नमस्कार, मी डॉक्टर सोहम जोशी, पोट विकार तज्ञ आणि लिव्हर तज्ञ, निरोग सुपर स्पेशालिटी क्लिनिक द्वारका, नाशिक। आज आपण जाणून घेऊया उचकी, हिकअप्स, हिचकिया याबद्दल। जसं आपण पाहिलं, आत्ताच्या नसरीन पेशंट मध्ये उचकी येण्याची कारण पाहिली। या पेशंटला वारंवार उचकी येत होती आणि उचकी आल्यामुळे पेशंटला ऍडमिट करायला लागत असे। पेशंटला उचकी येणं हा महत्वाचा आजाराचे लक्षण असू शकतं, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करता कामा नये। उचकी येण्याची वेगवेगळी कारणे असतात, जसे महत्वाचे म्हणजे अन्ननलिका आणि पोट याला सूज, याच्यामध्ये पेप्टिक अल्सर हा एक इम्पॉर्टंट भाग आहे। दुसरी गोष्ट म्हणजे लिव्हर मध्ये पस किंवा पू झाला किंवा लिव्हरला सूज आली तर उचकी येऊ शकते। तिसरं महत्वाचं म्हणजे इथं फुफ्फुस असतात, तर फुफ्फुसांना सूज आल्यामुळे सुद्धा उचकी येऊ शकते। आणि कधी कधी आपल्या मेंदूकडनं काही सिग्नल्स येतात, जसं छोटा मेंदू म्हणतो आपण, त्यामधून काही सिग्नल्स मध्ये काही प्रॉब्लेम आला तर उचकी येऊ शकते। त्यामुळे फक्त अन्ननलिकेची किंवा पोटाच्या प्रॉब्लेममुळे उचकी येत नाही, तर बाकी वेगवेगळ्या कारणांमुळे सुद्धा उचकी येऊ शकते।